हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपलं स्वागत करते आपलं चॅनल लंडन ड्रीम्समध्ये. आजचा आपला विषय आहे कोविड-19 मुळे लंडनच्या लाईफस्टाईलमध्ये काय काय बदल झाले. आता हे बदल काय आहेत हे जाणून घ्यायची इच्छा आहे तुम्हाला, असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोविड म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे दवाखाना. इथे लंडनमध्ये NHS सर्व्हिस असते, म्हणजेच नॅशनल हेल्थ केअर सर्व्हिस, आणि त्या अंदर सगळेच गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स येतात आणि NHS थ्रूच आपल्याला कोरोनाची टेस्ट करून दिली जाते. तर NHS थ्रू इथे वेगवेगळ्या मेन सेंटर्सवरती टेस्टिंग सेंटर्स उभे केलेले आहेत. तर ज्यावेळेस कोरोनाची लक्षणं दिसतील अशा वेळेस तिथे फोनवरून अपॉइंटमेंट घ्यावी लागते आणि मग त्यानंतर आपलं जे नियरबाय हॉस्पिटल असेल त्या हॉस्पिटलमध्ये पॉझिटिव्ह जर टेस्ट आली तर नंतरचे उपचार केले जातात. आणि या सगळ्या टेस्ट ह्या NHS थ्रू या फ्री ऑफ कॉस्ट असतात, कारण की ही पब्लिकली फंडेड हेल्थकेअर सर्व्हिस आहे. पण जर तुम्हाला कोरोनाची काहीही लक्षणं नसतील आणि तरीही तुम्हाला टेस्ट करायची असेल, की तुम्हाला सपोज एखाद्या ठिकाणी तुमचा रिपोर्ट निगेटिव्ह आहे हा दाखवायचा असेल ट्रॅव्हलिंगसाठी किंवा तुमच्या इतर काही कामांसाठी, तर अशा वेळेस लक्षणं नसताना ज्यावेळेस तुम्हाला टेस्ट करावी लागते अशा वेळेस मात्र ही टेस्ट पेड आहे. ऑनलाईनही कोरोनासंबंधी हेल्थ अडवाईस मिळू शकतो. 111 आणि 999 असे दोन नंबर इथे दिलेले आहेत. 111 कशासाठी, जर तुम्हाला माइल्ड सिम्टम्स असतील आणि तुम्ही घरच्या घरी उपचार करू शकत असाल तर 111 कॉल करून तुम्हाला हेल्थ अडवाईस दिला जातो. आणि जर इमर्जन्सी असेल, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याची गरज असेल, तर 999 कॉल केला की ॲम्ब्युलन्स येते आणि त्या पुढचे उपचार आपले हॉस्पिटलमध्ये. हा सप्टेंबर मंथ आहे आणि आता इथे कोरोनाची सेकंड वेव्ह आलेली आहे. ही सेकंड वेव्ह फर्स्ट वेव्ह इतकी डेंजर नसणार आहे किंवा असू नये यासाठी मात्र इथे एक्स्ट्रा प्रयत्न चालू आहेत. तर ते काय आहेत, तर फेस मास्क हा पहिल्यापासूनच कंपल्सरी आहेच. तुम्ही घराच्या बाहेर असताना कंपल्सरी तो वापरलाच पाहिजे. अगदी काही कारणास्तव खाण्यासाठी वगैरे काढून ठेवला तरी चालेल, पण तो कंपल्सरी लावलाच पाहिजे. आणि जर फेस मास्क नसेल तर £200 एवढा फाईन इथे ठेवलेला आहे. फर्स्ट वेवमध्ये तो £100 होता, तो वाढवून आता £200 केलेला आहे. £200 म्हणजेच आपल्याकडचे 19,000. सो एवढा मोठा इथे फाईन आहे जर फेस मास्क नसेल तर. पण तरीही जसे सगळीकडेच लोक असतात तसेच इथेही आहेत. 80% लोक हे फेस मास्क लावतात आणि 20% लोक हे फेस मास्क वापरत नाहीत. काही लोकांना मात्र यातून शिथिलता देण्यात आलेली आहे, ते म्हणजे 11 वर्षाखालील मुलं आणि डिसेबल्ड लोक यांना मास्क तेवढा कंपल्सरी नाही आहे. याचा अर्थ त्यांना कोरोना होणार नाही असा नाही आहे, पण हे लोक आहेत ते स्वतःचं स्वतः मास्क कॅरी करू शकत नाहीत. काढणं घालणं या गोष्टी त्यांना तेवढ्या इझिली जमत नाहीत, म्हणून त्यांना मात्र या मास्कसाठी थोडीशी शिथिलता देण्यात आली. स्कूलविषयी आपल्याकडे जसं एप्रिलमध्ये किंवा जूनमध्ये स्कूल स्टार्ट्स होतात, तसे इथे सप्टेंबरमध्ये स्कूल स्टार्ट होतात आणि 1 सप्टेंबरपासून इथेही स्कूल कॉलेजेस स्टार्ट झालेले आहेत. तर इथे प्रायमरी जे स्कूल आहेत त्या स्कूलमध्ये मास्क कंपल्सरी मुलांना नाही आहे, पण त्याच्यानंतर सेकंडरी स्कूल किंवा कॉलेजेस इकडे मास्क कंपल्सरी करण्यात आलेला आहे. इथे स्कूलमध्ये कशी काळजी घेतली जाते, तर स्कूलमध्ये अगदी कोणालाही, टीचर्स किंवा मुलं कोणालाही जर कोरोनाचे सिम्टम्स दिसत असतील तर त्यांना त्यांच्याबरोबर होम किट देऊन घरी पाठवलं जातं किंवा नियरबाय टेस्टिंग सेंटरवरती जाऊन त्यांना टेस्ट करून यावं लागतं. आणि जर त्यांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर त्यांना 14 डेज क्वारंटाईन सांगितलं जातं आणि त्या मुलाबरोबर त्या मुलाचा जो काही क्लास असेल त्या क्लासमधील सर्वांना 14 डेज सेल्फ आयसोलेशन सांगितलं जातं. आणि त्यानंतर 14 डेज नंतर त्यांनी परत जाऊन टेस्ट करायची असते. जर त्या टेस्टचा रिपोर्ट निगेटिव्ह आला की तो स्कूलमध्ये दाखवायचा आणि मग त्यानंतर तो मुलगा स्कूल जॉईन करू शकतो. तर अशा प्रकारे इथे स्कूलमध्ये त्यासंबंधी काळजी घेतली जाते. प्लस मुलांना स्कूलमध्ये आलं की आल्यानंतर हँड सॅनिटायझर किंवा हँड वॉश, सोशल डिस्टन्सिंगसाठी त्यांच्या ज्या काही चेअर्स आहेत त्या थोड्या लांब ठेवलेल्या आहेत, जास्त मुलं एका क्लासमध्ये येणार नाहीत याची काळजी घेतली जाते. सो अशा काही गोष्टींसह इथले स्कूलही चालू ठेवण्यात आले. इथल्या सुपर मार्केट्सविषयी,
इथले सुपरमार्केट्स हे पूर्वी 10-12 किंवा अगदी रात्रीचं उशिरापर्यंत सुद्धा ओपन असायचे, परंतु या कोविडमुळे आता या मार्केट्सवरती थोडीशी बंधन आणलेली आहेत. म्हणजे त्यांच्या वेळेवर बंधन आणलेलं आहे की मार्केट वाईज वेगवेगळ्या सुपरमार्केट्स वाईज त्यांचं टायमिंग वेगवेगळं दिलेलं आहे की ग्राहकांची सुद्धा गैरसोय होऊ नये. त्याचबरोबर जे सुपरमार्केट्समध्ये वर्कर्स आहेत त्यांना फेस मास्क कंपल्सरी आहे, जे कस्टमर्स आहेत त्यांच्यासाठी फेस मास्क कंपल्सरी आहे, आणि त्या सुपरमार्केटच्या डोअरवरतीच त्यांनी सॅनिटायझरची मशीन ठेवलेली आहे. प्लस तुम्ही ज्या ट्रॉलीज यूज करणार आहात त्यासुद्धा तुम्ही सॅनिटाईज करून घेऊ शकता. सो अशा तुम्हाला सोयी तिथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर ती एका वेळेस जास्त लोकांना त्या शॉपमध्ये सोडलं जात नाही, म्हणजेच की सोशल डिस्टन्सिंग हे फॉलो केलं जातं. सो अशा सगळ्या रिस्ट्रिक्शन्ससह हे मार्केटसुद्धा ओपन आहेत. मार्केटविषयी एक गोष्ट सांगायची म्हणजे ज्यावेळेस कोरोनाची फर्स्ट वेव आली होती त्यावेळेस अक्षरशः इथेसुद्धा सगळ्याच लोकांनी पूर्ण ग्रॉसरीचा स्टॉक करून ठेवला होता घरामध्ये. ज्या शक्य आहेत अशा सगळ्या वस्तू घरामध्ये आणून ठेवल्या होत्या. सो मार्केट्स पूर्ण ओस पडले होते, म्हणजे अक्षरशः गरजेच्या गोष्टीसुद्धा मिळणं अवघड झालं होतं. मेन म्हणजे सॅनिटायझर, मास्क अशा गोष्टींचंसुद्धा खूप शॉर्टेज आलं होतं. परंतु या सेकंड वेवमध्ये मात्र त्यांनी पूर्वतयारी आधीच करून ठेवलेली आहे, त्यामुळं असं काही शॉर्टेज या सेकंड वेवमध्ये येणार नाही. सर्व मार्केट्स हे इथे फुल आहेत. सो पूर्वी जी गैरसोय झाली, लोकांना जे सहन करावं लागलं शॉर्टेज मालाचं, ते मात्र आता इथे नाही आहे. कॉन्टॅक्टलेस पेमेंटचाही ऑप्शन आहे की जिथे तुम्ही टच न करता पेमेंट देऊ शकता. त्यानंतर होम डिलिव्हरीचाही ऑप्शन आहे. सो ह्या आणि या होम डिलिव्हरीमध्ये इथे वल्नरेबल पीपल जे आहेत त्या लोकांना फर्स्ट प्रायोरिटी दिलेली जाते. म्हणजेच काय वल्नरेबल पीपल म्हणजे काय, तर जे लोक हे कॅन्सरग्रस्त आहेत किंवा ज्यांना काही श्वसनाचे आजार आहेत किंवा जे काही प्रेग्नंट लेडीज आहेत विथ सम हार्ट डिसीज किंवा ज्यांना असे काही आजार आहेत की ज्यामुळे ते बाहेर पडू शकत नाहीत किंवा ज्या लोकांना कोरोनाचं इन्फेक्शन हे खूप लवकर होऊ शकतं, असे जे वल्नरेबल पीपल आहेत अशांसाठी मात्र इथे होम डिलिव्हरीसाठी प्रायोरिटी आहे. या लोकांनी फक्त NHSला एक फॉर्म भरून द्यायचा असतो त्यांच्या हेल्थ इश्यू संबंधीचा, आणि मग त्यांना शिल्ड केलं जातं आणि त्यांनाही फर्स्ट प्रायोरिटी. रेस्टॉरंट आणि मॉल्सविषयी तुम्ही ऐकून असालच की इकडे नाईट लाईफ ही लोकं खूप एन्जॉय करतात. सो पूर्वी लेट नाईटपर्यंत हे रेस्टॉरंट्स, पब्स हे सगळे ओपन असायचे, परंतु आता या कोविडमुळे त्याच्यावरती बंधन आलेली आहेत की रात्री 10 हे सगळे रेस्टॉरंट्स आणि पब्स हे सगळे बंद करायला सांगितलेले आहेत. त्याचबरोबर एका वेळी रेस्टॉरंटमध्ये जास्त लोक जमणार नाहीत याची काळजी घ्यायला सांगितलेली आहे. एका टेबलवरती 6 जास्त लोक बसणार नाहीत असंही सांगितलेलं आहे. अशा रिस्ट्रिक्शन्ससह मॉल्स, रेस्टॉरंट्स हे सगळे ओपन आहेत. इथे लग्न समारंभात सुद्धा 15 जास्त लोक अलाउड नाही आहेत. आत्ताच मी रिसेंटली एक न्यूज वाचली की एकाने एक लग्न समारंभ आयोजित केला होता आणि त्यामध्ये जवळजवळ 70 जास्त लोक एकत्र आले होते, तर त्यांना ज्याने आयोजित केला होता त्या आयोजकाला अक्षरशः £10,000 एवढा इथे फाईन द्यावा लागलेला आहे. सो इथे फाईन हा कंपल्सरी, तुम्ही जर रूल ब्रेक केला तर फाईन हा कंपल्सरी द्यावा. इथल्या ट्रान्सपोर्टविषयी, लंडनचं ट्रान्सपोर्ट सिस्टीम एवढं उत्तम आहे की आपल्याला इथे स्वतःची गाडी असायलाच हवी याची कधीच गरज पडत नाही, कारण की बस आणि ट्रेनची इकडे एवढी फ्रिक्वेन्सी असते की आपल्याला कुठेही जायचं झालं तरीसुद्धा ताटकळत उभं राहावं लागत नाही. तर आता इथे ट्रान्सपोर्ट सिस्टीम कशी आहे या COVID-19, तर तुम्हाला फेस मास्क तर कंपल्सरी आहेच, प्लस इथे सोशल डिस्टन्सिंग हे फॉलो करायला सांगितलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ट्रेनसाठी, बससाठी क्यूमध्ये असाल त्यावेळेस तुम्हाला सोशल डिस्टन्सिंग फॉलो केलं पाहिजे. 2 तुम्ही एकमेकांपासून लांब उभं राहिलं पाहिजे. इथे जे काही अंडरग्राऊंड ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे तिथे जवळजवळ 1,000 सॅनिटायझर मशीन्स या इन्स्टॉल केलेल्या आहेत नवीन आता COVID-19. सो त्या सॅनिटायझर मशीन्सचा तुम्ही यूज करायचा आहे तिथे. सो अशा काही गोष्टी आहेत की ज्या थ्रू इथलं ट्रान्सपोर्ट सिस्टीम हे त्यांनी अतिशय व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे. आता इथले सिनेमा हॉल, जिम आणि फिटनेस क्लासेस, की अशा ठिकाणी 6 जास्त लोकांनी एकत्र येण्याची गरज असते, तर अशा ठिकाणी इथे काय करतात, तर जिम आणि फिटनेस क्लासेस हे इथे ओपन करण्यात आलेले आहेत. 6 जास्त लोक इथे येऊ शकतात. आता जिम आणि फिटनेस ही तर गरजेची आहे असं इथल्या लोकांचं मत आहे. त्याशिवाय तुमची इम्युनिटी कशी वाढणार,
सो त्यामुळे इथे हे सगळं जिम आणि फिटनेस क्लासेस हे रुटीन प्रमाणे 6 लोकांपेक्षा जास्त लोकांच्या सहित हे ओपन ठेवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सिनेमा हॉल, आता सिनेमा हॉल म्हटलं की तिथे खूप सारी लोक एकत्र येणारच, पण इथेही काही रिस्ट्रिक्शन्स आहेत. त्या म्हणजे मी तुम्हाला आता एक पिक्चर दाखवेन जी त्याच्यामध्ये काही चेअर्सवरती क्रॉसची साईन केलेली आहे तर काही चेअर्सवरती करेक्टची साईन केलेली आहे. तर जिथे क्रॉसची साईन केलेली आहे इथे त्या लोकांनी बसायचं नाही आणि जिथे करेक्टची साईन आहे तिथे मात्र लोकांनी बसायचं. सो ह्या असं सोशल डिस्टन्सिंग फॉलो करून इथले सिनेमा हॉलसुद्धा चालू ठेवण्यात आलेले आहेत. फक्त इथे 6 लोकांचा अपवाद आहे, तुम्ही 6 पेक्षा जास्त लोक इथे येऊ शकता. इथली प्रार्थनास्थळं म्हणजेच चर्च हे सुद्धा लोकांसाठी खुली करण्यात आलेली आहेत विथ सम रिस्ट्रिक्शन्स, म्हणजे की फेस मास्क, सॅनिटायझर, सोशल डिस्टन्सिंग यासह. आणि फक्त आत जाणाऱ्यांना एक थोडा टायमिंग दिलेला आहे की ज्या टायमिंगमध्ये तुम्ही आत जाऊन बाहेर यायचं आहे आणि इतरांसाठी ते तिथे जागा ठेवायची आहे. सो अशा काही रिस्ट्रिक्शन्ससह हे प्रार्थनास्थळंसुद्धा खुली करण्यात आली. ट्रॅव्हल क्वारंटाईन रूलविषयी, UK-मध्ये जर तुम्ही कोणत्या अशा कंट्रीमधून ट्रॅव्हल करून आलात की जी कंट्री UK-च्या ट्रॅव्हल कॉरिडॉर लिस्टमध्ये नाही, तर तुम्हाला 14 डेज क्वारंटाईन करावं लागतं. आता ट्रॅव्हल कॉरिडॉर लिस्ट म्हणजे काय, तर ज्या अशा कंट्री ज्या कंट्रीमधून तुम्ही ट्रॅव्हल करून आल्यानंतर तुम्हाला क्वारंटाईन करावं लागत नाही, अशा कंट्रीज ह्या UK-च्या ट्रॅव्हल कॉरिडॉर लिस्टमध्ये आहेत. तर जर तुमच्या कंट्रीचं म्हणजे तुम्ही ट्रॅव्हल करून आलेल्या कंट्रीचं नाव जर त्या लिस्टमध्ये नसेल तर तुम्हाला 14 डेज क्वारंटाईन करून घ्यावं लागतं. आणि जर त्या लिस्टमध्ये तुम्ही ट्रॅव्हल करून आलेल्या कंट्रीचं नाव जर असेल तर मात्र तुम्हाला क्वारंटाईन करून घ्यावं लागत नाही. मग इथे ज्यावेळेस ट्रॅव्हल करून आल्यानंतर क्वारंटाईन करून घ्यावं लागतं त्यावेळेसचे काय रूल आहेत, तर तुम्ही घरी जाताना स्टेशनवरून घरी जाताना प्रायव्हेट व्हेकल यूज करावी, शक्यतो पब्लिक व्हेकल तुम्हाला यूज करता येत नाही. त्याचबरोबर घरी गेल्यानंतर तुम्ही कुणाच्या घरी जाऊ शकत नाही किंवा कुणाला घरी बोलवू शकत नाही. सामान आणण्यासाठी घरातलं तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही जर शक्य असेल तर. शक्यतो 14 दिवस कुणाच्याही कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही येऊ शकत नाही, अदरवाईज मग तुम्हाला फाईन द्या. जॉबविषयी, COVID-19 मुळे जवळजवळ सगळ्याच देशातल्या लोकांच्या जॉब्सवरती गदा आलेली आहे. बऱ्याचशा लोकांचे जॉब्स गेलेले आहेत तर काहींचं काम कधी कमी झालेलं आहे. तसंच लंडनमध्येही तेच झालेलं आहे. पण इथल्या सरकारने जॉब सपोर्ट स्कीम राबवलेली आहे की ज्या अंडर ज्या लोकांचं काम कमी झालेलं आहे, म्हणजे जर तुमची 10 तासाची नोकरी असेल आणि तुम्हाला समजा 4 तास तुमच्या कंपनीमध्ये काम करता येत असेल तर त्या 4 तासांचा पगार इथे कंपनी देणार आहे. आणि राहिलेले जे 6 तास आहेत त्या 6 तासापैकी 1/3 पगार हे इथलं सरकार त्यांना देणार आहे. म्हणजेच काय, तर जे ज्यांचं काम कमी झालेलं आहे अशा लोकांच्या हातात टोटल 77% एवढं पेमेंट येणार आहे. थोडंफार पेमेंट प्रत्येकाच्या हातात पडणार आहे. सो आणि ही जी स्कीम आहे जॉब सपोर्ट स्कीम ही इथे 1 नोव्हेंबरपासून लागू करण्यात येणार आहे. आणि ह्या सिस्टीमचं इथे सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे. सो जॉबच्या दृष्टीने या लंडनमध्ये हे चांगलं वाटतं. उत्सुकतेचा विषय तो म्हणजे COVID-19 वॅक्सिन कधी येणार आहे. सो इकडे लंडनमध्येही सगळेजण वॅक्सिनचीच वाट पाहत आहेत. तुम्हाला माहिती असेल न्यूजमध्ये बघताच तुम्ही की ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी थ्रू हे वॅक्सिन तयार केलं जात आहे आणि हे वॅक्सिन हे आता त्याच्या 3rd स्टेजमध्ये आहे, म्हणजे 3rd स्टेजची टेस्टिंगही चालू आहे इथे. सो आम्हीही इथे वॅक्सिनची सगळेच वाट बघत आहोत. म्हणजे ज्यावेळेस इकडे कोरोनाच्या केसेस कमी होत होत्या जून जुलैमध्ये, त्यावेळेस माझ्यासुद्धा मित्रमैत्रिणींनी असं विचारलं होतं की तुमच्याकडे इकडे कोरोना कमी कसा काय होतो आहे, तुमच्याकडे वॅक्सिन आलं आहे का? तर तसं काहीही नाही आहे. इथेही आम्ही सगळे वॅक्सिनची वाट बघत आहोत आणि होप्स होते लवकरात लवकर येईल आणि आपल्या सगळ्यांपर्यंत पोचेल अशीच अपेक्षा करूयात. हे होतं लंडनविषयी, COVID-19 काळात लंडनच्या जीवनशैलीमध्ये काय बदल झाले त्याविषयी. तुम्हाला जर अजून काही शंका असतील, अजून काही इथल्या लंडनविषयी जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा. माझ्या परिणामाला जेवढं माहिती आहे त्याप्रमाणे मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करेन. आणि आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांनी COVID-19 काळजी घ्या, घरी राहा, सुरक्षित राहा. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.